आणि काय चाट मसाला झालं. हो झाले. आता ही आपलं हे सारण झालेलं आहे. सारण झालेलं आहे. बरं, थोडंसं गार होण्यासाठी आपण बाजूला ठेवूया. बरं, मग हे असंच राहू द्या. गॅस बंद करूया. हो ठीक आहे. ठीक आहे. कॉर्नचं हे जे मिश्रण आहे ते गार होऊ देऊयात आणि तोपर्यंत आपण शुभमचं एक छानसं गाणं ऐकूयात. आता तू काय करतोयस? मी थोडंसं एकत्र करण्याचा प्रयत्न, मदत जी घरी करतो ते इथे करण्याचा प्रयत्न करतोय. ते करू नकोस आज, ते आई करेल. पण तू आज आम्हाला एक छानसं गाणं म्हणून दाखव. सुंदरा मनामध्ये भरली जरा नाही ठरली हवेलीत शिरली मोत्याचा भांग. अरे गड्या हौस नाही पुरली म्हणून फिरली पुन्हा नाही फिरली कुणाची सांग. नारी ग ग ग ग ग ग ग जी जी जशी कळी सोन चाफ्याची न पडू पाप्याची दृष्टी सोप्याची नसलती नार. अति नाजूक तनू देखणी अति नाजूक तनू देखणी गुणाची खणी उभी नौखणी चढून सुकुमार. नारी ग ग ग ग ग ग ग जी जी. क्या बात आहे शुभम. तू आता कॉलेजला आहेस ना? हो. मग आता तुला या गाण्याचा थोडा अर्थ कळत असेल. पण जेव्हा तू त्या पर्वात हे गायला होतस तेव्हा अर्थ तुला माहित होता का की सुंदर हा मनामध्ये भरली वगैरे माहिती होतं सगळं? हो. अर्थ माहित होता तेव्हाही? हो, आता कळतोय गाण्यातूनच. बरं मला सांग, तुझ्या या गाण्याचा उपयोग करून कॉलेजमधली एखादी सुंदर मनात भाळली वगैरे असं काही झालं नाही का अजून? झालं असेल आता, ते मला तुझ्यापर्यंत पोहोचलं नाही का? माझ्यापर्यंत नसेल पोहोचलं. मग तुला कोणी आवडली की नाही? अजून तरी नाही. आई समोर सगळं काय विचारतोयस तुम्हाला? असं त्याच्या डोळ्यात आहे आता. बरं हरकत नाही. आपण कॉर्न पराठासाठी लागणारे मिश्रण तयार झालेलं आहे. पुढे काय करायचं आपल्याला? आता कणिक मळायची. कणिक मळायची. बरं, आपण एका बाउल मध्ये काढून घेऊया. हो घ्या काढून. चला, कॉर्न पराठासाठी लागणारं मिश्रण आपण तयार करून घेतलं. ते आपण गार करत ठेवूया जरा बाजूला. पुढे काय लागणार आहे तुम्हाला? कणिक मळून घ्यायची, त्याला तेलाचं भोन टाकायचं. बरं घ्या. कणिक घ्या. गरम करून घेतलंय तेल? हो गरम केलेलं. बरं, पुढे काय? पीठ, गव्हाचं पीठ टाकायचं. घ्या. मैद्याचं थोडंसं पीठ. बर, मैदा गव्हापेक्षा कमी वापरायचा की जास्ती? कमी वापरायचं. बर, गव्हाचं पीठ आपण साधारण 1.5 वाटी घेतलंय आणि मैदा अर्धा वाटी ना? बर, थोडंसं मीठ घालायचं याच्यात. बर, बघा किती लागणार? हो ठीक. पुरे? हो. पाणी. आता याच्या लाट्या करायच्या 2. बर, त्या लाटून घ्यायच्या. बर, आता हे लाटून घेतलं. पुढे तर ते सारण याच्यात भरायचं एका लाटीत. बघ बरं शुभम. हो. आता पुरेसं आहे ना? हो. कशासोबत खाऊ शकतो आपण कॉर्न पराठा? लोणच्या सोबत किंवा दह्याबरोबर पण चालू शकतो. किंवा टोमॅटो केचप, आंब्याचं किंवा लिंबाचं लोणचं. आता हे असं दोन्ही बाजूनी बंद करायचं. हो बंद करायचं. बर, पॅन वरती तेल घालून मग भाजायचं का नुसतं? हो तेल घालून थोडंसं. घे शुभम, तुझ्या अंदाजानुसार तेल घाल. बरं का इतकं? हो. व्हेरी गुड. कॉर्न पराठा लाटून तयार झालेला आहे. आता फक्त पॅन वरती टाकला, गरम झाला, दोन्ही बाजूनी छान भाजून घेतला की कॉर्न पराठा तयार. बरोबर? किती वेळ लागतो याला भाजून घ्यायला? 2 मिनिटं फक्त. 2 मिनिटं. फॅन्टॅस्टिक. मग त्या 2 मिनिटात तुम्ही लिहून घ्या पटकन साहित्य आणि कृती. कॉर्न पराठा बनवण्याकरता लागणारं साहित्य: वाफवलेल्या मक्याची भरड, साखर, सुकं खोबरं, पुदिना, हिरवी मिरची, कोथिंबीर, हळद, गव्हाचं पीठ, मैदा, कॉर्नफ्लोअर, गरम मसाला, आल्याची पेस्ट, चाट मसाला, उकडलेला बटाटा आणि मीठ. कृती: प्रथम फ्राय पॅन मध्ये तेल गरम करून त्यामध्ये अर्धा चमचा आल्याची पेस्ट, हळद, हिरवी मिरची, तेल, मीठ, गरम मसाला, वाफवलेल्या मक्याची भरड, उकडलेला बटाटा, सुकं खोबरं, कोथिंबीर आणि चाट मसाला घालून एकत्र करून एका बाउल मध्ये काढून थंड करून सारण बनवून घ्यावं. का बाउल मध्ये गरम केलेलं तेल, गव्हाचं पीठ, मैदा, मीठ आणि पाणी घालून पीठ मळून घ्यावं. मळलेल्या पिठाची पारी लाटून त्यामध्ये सारण पसरवून घ्यावं आणि त्यावर दुसरी पोळी ठेवून दोन्ही पोळ्यांच्या कडा बंद करून त्याचा पराठा लाटून घ्यावा आणि फ्राय पॅन वर तेल गरम करून पराठा खमंग भाजून घ्यावा आणि सर्व्ह करावा.